उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शेतकऱ्यांना बोगस खत मिळण्यापासून प्रतिबंध बसावा आणि वेळेत खत पुरवठा व्हावा म्हणून आता रेल्वेने थेट झाराप्लास खताच्या रॅग उतरतील असा निर्णय झाल्याची माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली आहे। ओरोस मुख्यालय इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते। यावेळी जिल्हा बँक संचालक महेश सारंग उपस्थित होते। रासायनिक खतांची गरज असते आणि या रासायनिक खतांचा पुरवठा हा रेल्वेने रत्नागिरी आणि कोल्हापूर येथे नेहमी होतो आणि त्यानंतर तिथून पुढे सिंधुदुर्गमध्ये तो ट्रकच्या आधारे पुरवठा केला जातो। दरवर्षी आपल्याकडचा पावसाळा हा जूनमध्ये मोठ्या प्रमाणात असल्याने ट्रकद्वारे पुरवठा करत असताना खूप समस्या निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्याकडच्या शेतकऱ्यांना जून महिन्यामध्ये पुरेसा खत पुरवठा वेळेत होत नाही आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडे काही बोगस खतांचे वितरक आणि एजंट लोक हे त्यांच्यापर्यंत जाऊन सेंद्रिय म्हणून कथा सांगून काही बोगस खतं त्यांच्या गळ्यात घालतात आणि हा प्रकार मागच्या काही वर्षांपासून सातत्याने सिंधुदुर्गामध्ये मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि याचा परिणाम म्हणून आज आपल्या जिल्ह्यातली शेतकऱ्यांची उत्पादकता दिवसेंदिवस घटत चाललेली आहे आणि ही गोष्ट परवा खरीप हंगामाच्या आढावा बैठकीमध्ये मी आदरणीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर याची तात्काळ दखल या ठिकाणी चव्हाण साहेबांनी घेतली। त्याने 10 मे रोजी मंत्रालयामध्ये या संदर्भात एक बैठक आयोजित केली आपल्या दालनात। मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो। कोकण रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी होते, RCF कंपनीचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी होते आणि जिल्ह्याचे कृषी अधीक्षक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रेल्वेने थेट खत झारात ब्रेक पॉइंटला यावं अशा प्रकारचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय झाला। पालकमंत्री महोदयांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की यासाठी सकारात्मक भूमिका आपण ठेवून आवश्यक त्या परवानग्या तात्काळ द्याव्यात आणि त्या परवानग्या या पुढच्या 3 दिवसामध्ये म्हणजे 13 तारीखला रेल्वे विभागाकडून प्राप्त झाल्या आणि त्यानंतर कृषी विभागाकडून आयुक्त स्तरावरनं ज्या परवानग्या आवश्यक होत्या त्याची कारवाई काल संध्याकाळपर्यंत पूर्ण झाली आणि RCF कंपनीने सुद्धा त्या ठिकाणी झाराप येथे पहिल्यांदा थेट रत्नागिरीऐवजी सिंधुदुर्गामध्ये रेल्वेने खत उतरवण्यासाठी मान्यता दिली आणि मग जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून आणि तालुका खरेदी विक्री संघांच्या माध्यमातून आपण 1800 मेट्रिक टनाचं सुफला खत आणि अधिकचं युरिया असं मिळून सुमारे 2 ते 2.25 हजार मेट्रिक टनाची एक रेल्वे रेक या ठिकाणी 25 ते 30 मेच्या दरम्यान झाराप येथे येईल आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना यावर्षी
पेरणीच्याच वेळी सुफला खताची उपलब्धता मुबलक प्रमाणावर जिल्ह्यात त्यामुळे होऊ शकणार आहे. झारापच्या रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच सुमारे 9 कोटी रुपये खर्च करून तात्काळ गोदाम उभारणीचा सुद्धा निर्णय त्या बैठकीमध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळे ते गोडाऊन सुद्धा नजीकच्या काळामध्ये तिथे उभं राहील आणि त्यामुळे भविष्यात जवळपास 80% जास्त खत हे रेल्वेद्वारे सिंधुदुर्गामध्ये येईल आणि म्हणून पावसापूर्वी योग्य दर्जाचं प्रामाणिक अशा स्वरूपाचं खत शेतकऱ्यांना मुबलक स्वरूपात उपलब्ध होईल. यावर्षी आपण जिल्हा बँकेकडनं सुमारे 5 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम कमी व्याजदराने आम्ही या सहकारी संस्थांना कॅश क्रेडिट स्वरूपात उपलब्ध करून दिली. याचं कारण की कंपन्यांचं रोखीचं धोरण असल्यामुळे त्यांना त्वरित पैसे देता यावे आणि आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वेळेत खत उपलब्ध व्हावं म्हणून सुमारे 5% पेक्षा जास्त व्याज कमी करून 6 महिन्यासाठी आम्ही 5 कोटी रुपये हे सहकारी संस्थांना खरेदी विक्री संघांना जिल्हा बँकेने उपलब्ध करून दिले आणि याचबरोबर शेतकऱ्यांना खत खरेदी करता यावी यासाठी शेती पीक कर्जाची उपलब्धता आणि त्याचं वितरण हे सुद्धा आम्ही तात्काळ मे महिन्यापासून सुरुवात केलेली आहे आणि म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी पावसाळ्यापूर्वी खतांची खरेदी विकास सहकारी संस्थांकडून करावी आणि आपल्याला वेळेत खत खरेदी करून आपल्याकडे उपलब्ध करून घ्यावं अशी या निमित्ताने माझं सर्वच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एक नम्र आव्हान आहे. आणि या गोडाऊनसाठी 9 कोटी रुपये उपलब्ध करून देत असल्याबद्दल मी खऱ्या अर्थाने रवींद्र चव्हाण साहेबांना जिल्हा बँकेच्या वतीने या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये या प्रयोगामुळे भविष्यामध्ये कायमच खत रेल्वेने येण्यासाठीची एक सुरुवात म्हणून हा एक आपण प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न आज त्या सगळ्याच यंत्रणेच्या सहकार्यामुळे यशस्वी होतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.